नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आमच्या YouTube चॅनल स्टडी ऑनलाइन वर स्वागत करतो। आणि आज तुम्हाला एका नवीन इंटरेस्टिंग विषयाकडे मी घेऊन जाणार आहे। अतिशय परिचयाचा विज्ञानातील विषय उष्णता आणि तापमान, इंग्लिश मध्ये हीट अँड टेम्परेचर असं म्हणतात। तसं पाहिलं तर ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला व्यवहारामध्ये सारख्याच वाटतात, पण वैज्ञानिक दृष्टीने आपण पाहता ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत। त्या दोन्ही गोष्टींचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे। मित्रांनो, उष्णता ह्या गोष्टीबाबत तुम्हाला बरेचसे अनुभव आहेत। दर दिवशी तुम्ही तुमची सकाळची जी सुरुवात असते ती गरम पाण्यानेच होत असते। काही बरेचसे जण तोंड धुवायला गरम पाणी वापरतात, त्याचबरोबर सकाळी उठल्याबरोबर गरम गरम चहा पिताय। त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही काय करताय, सकाळी उठल्याबरोबर आईने जी चूल पेटवलेली असते तिथं जाऊन शेक घेताय। आणि बऱ्याचदा रात्री झोपते वेळी तुम्ही गरम गरम दूध पिताय। त्याचबरोबर जेव्हा थंडी वाजते तेव्हा आपण कपडे घालतो। त्याच्यामुळे काय होतंय तर आमच्या अंगामध्ये अंगाची जी उष्णता आहे ती टिकून राहते आणि आम्हाला थंडी लागत नाही। अशा बरेच ठिकाणी तुम्ही उष्णतेबाबत अनुभव घेतलेला आहात। ती उष्णता म्हणजेच काय, आता हे आपण पाहायचं आहे। मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याचदा कपडे धुवायला घेत असतो। आमच्या घरातले ताई किंवा आपली आई कपडे धुते। तुम्हीही कधी कधी धुतला असाल तर तुम्ही हा एक प्रयोग करून पहा। काही दोन कपडे घ्या, सर्वसाधारणपणे समान घाण असलेले असावे, आणि ते काय करा, एक कापड गरम पाण्यामध्ये धुवा आणि एक कापड थंड पाण्यामध्ये धुवा। तुम्हाला काय जाणवेल तर थंड पाण्याच्या तुलनेत गरम पाण्याने जेव्हा आपण कपडे धुतो तर ते लवकर स्वच्छ होतात, हे आपल्याला दिसून येईल। त्याचबरोबर जेव्हा पाण्यामध्ये आपण साखर, मीठ यासारखे विद्राव्य पदार्थ टाकतो त्यावेळेला हा सुद्धा प्रयोग तुम्ही करून पहा। थंड पाण्यामध्ये 1 चमचा साखर आणि गरम पाण्यामध्ये 1 चमचा साखर टाका आणि दोन्ही थोडा वेळ स्टररच्या साहाय्याने ढवळून घ्या किंवा चमचा वापरून। तर काय दिसून येईल, या ठिकाणी सुद्धा थंड पाण्याच्या तुलनेत गरम पाण्यात घातलेली साखर लवकर विरघळल्याचं आपल्याला दिसून येईल। याचं कारण काय असेल बरं? कारण असं आहे, ते कारण आपण एका कृतीद्वारे पाहणार आहोत। आता या ठिकाणी पहा, आम्ही 2 चंचू पात्र घेतलेली आहे। या 2 चंचू पात्रामध्ये एका चंचू पात्रामध्ये गरम पाणी घेणार आहोत, हे पहा, आणि दुसऱ्या चंचू पात्रामध्ये थंड पाणी घेणार आहोत। दोन्ही पाण्याचं प्रमाण समान असल्याचं तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, पहा। आणि याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, निळीचे 4 थेंब प्रथम आपण थंड पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यानंतर निळीचे 4 थेंब गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत। तर या ठिकाणी फरक तुम्हाला लगेचच दिसून आलेला आहे। काय झालं सांगा पाहू, थंड पाण्याच्या तुलनेमध्ये गरम पाण्यात टाकलेली नीळ लवकरच विरघळली गेली। कारण काय असेल याचं? तर याचं कारण असं आहे, गरम पाण्यातील जे रेणू आहेत ते थंड पाण्यातील रेणूपेक्षा जास्त गतीने फिरत असतात। त्यांच्या ठायी असलेली गतिजन्य ऊर्जा ही जास्त असते आणि त्यामुळेच ते गरम पाण्यामध्ये जास्त लवकर विरघळतात। मित्रांनो, आता आपल्याला समजलं असेलच या कृतीवरून गरम पाण्यामध्ये विद्राव्य पदार्थ लवकर का विरघळतात, याचं कारण तुम्हाला कृतीवरून समजलंच असेल।
आता आपण उष्णतेची व्याख्या पाहूया। या ठिकाणी लिहिलेले आहे उष्णता पदार्थामधील सर्व रेणूंच्या गतिजन्य ऊर्जेच्या बेरजेला उष्णता असे म्हणतात। आणखीन एकदा पहा, पदार्थामधील सर्व रेणूंच्या गतिजन्य ऊर्जेच्या बेरजेला उष्णता असे म्हणतात। ही झाली वैज्ञानिक भाषेतील व्याख्या। आता त्याचा जरा व्यावहारिक अर्थ आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया। या तक्त्याकडे पहा, या तक्त्यामध्ये एक काचेचा बाउल आहे आणि त्याच्यामध्ये एक गरम पदार्थ घेतलेला आहे असं आपण समजूया। खरं तर एक वाटीवर दूध किंवा पाणी घेतलं तरी त्याच्यात असंख्य पाण्याचे रेणू असतात, कोठ्याने पाण्याचे रेणू असतात, पण आपण इथं उदाहरणादाखल घेतलेलं आहे आणि या पदार्थामध्ये फक्त हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रेणू आहेत असं समजूया। आणि या रेणूवरती लिहिलेली जी संख्या आहे ती त्याची गतिजन्य ऊर्जा आहे असे समजूया। मग उष्णता म्हणजे काय? या पदार्थामधील सर्व रेणूंची ही जी गतिजन्य ऊर्जा आहे त्या ऊर्जेची बेरीज जर आपण केली या 10 रेणूंची तर ती येते 100 आणि 100 हीच या पदार्थाची उष्णता आहे असं आपण म्हणू शकतो। मित्रांनो, उष्णता म्हणजे काय तुम्हाला समजलंच असेल। आता आपण तापमान म्हणजे काय पाहूया। तुम्ही बऱ्याचदा डॉक्टरकडे गेला असाल तर डॉक्टर काय करतो, त्यांच्याकडे असलेला जो क्लिनिकल थर्मोमीटर आहे तो तुमच्या तोंडामध्ये देतो किंवा हाताच्या या घडीमध्ये देतो आणि त्यानंतर त्याच्यावरचं तापमान रेकॉर्ड करतो आणि तुमच्या शरीराचं तापमान ते मोजतात। हा अनुभव तुम्हाला आलेला असेल, पण तापमान म्हणजे नक्की काय? तर वैज्ञानिक भाषेत तापमानाची व्याख्या आहे पदार्थामधील रेणूंची सरासरी गतिजन्य ऊर्जा म्हणजेच तापमान। हा वैज्ञानिक शब्दातील ह्याची व्याख्या आहे। आता त्याचा आपण थोडंसं व्यावहारिक भाषेत आपण समजण्याचा प्रयत्न करूया। या तक्त्याकडे पुन्हा एकदा पहा, आपण हा जो पदार्थ आहे तो दूध असा समजलेला आहे आणि त्याच्या ठायी असलेले हे रेणू आणि रेणूंच्या ठायी असलेली ही अंकात दर्शवलेली गतिजन्य ऊर्जा आहे। यांची सर्वांची बेरीज म्हणजेच उष्णता आहे आणि ती 100 आलेली आहे, तुम्ही पाहिलं असाल। तर या रेणूंची सरासरी गतिजन्य ऊर्जा जर काढायची असेल तर या एकूण बेरजेला जितके रेणू आहेत त्या रेणूंच्या संख्येनं आपण जर भागलं तर त्यांची सरासरी येते। 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 रेणू आहेत म्हणून आपण या उष्णतेला 10 ने भागलं तर सरासरी किती येईल? 10 येईल आणि 10 ही या दुधाचं तापमान आहे असं आपल्याला समजेल। तर तापमान म्हणजे काय पाहिलं तर उष्णता आणि तापमान या दोन्ही गोष्टी मोजतात कशामध्ये? लांबी आपण मीटर मध्ये मोजतो, वजन आपण किलोग्राम मध्ये मोजतो, आणखी उंची आपण नेहमी सेंटीमीटर, मीटर किंवा किलोमीटर्स मध्ये मोजतो। त्याचप्रमाणे उष्णता आणि तापमान मोजण्याची सुद्धा एकक वेगवेगळी आहेत। ती कोणती या ठिकाणी पाहूया। उष्णतेचं जे आंतरराष्ट्रीय एकक आहे SI एकक, याचा अर्थ सिस्टम इंटरनॅशनल युनिट। SI एकक जूल आहे आणि ते J या अक्षराने दर्शवितो। तर व्यवहारामध्ये उष्णतेचं जे मोजमाप आहे ते कॅलरी मध्ये केलं जातं आणि कॅलरी हे या CAL याने दर्शवितात। त्याचबरोबर तापमान जे काय आहे ते तापमानचं आंतरराष्ट्रीय एकक आहे केल्विन आणि ते K ने दर्शवितात। त्याचबरोबर तुम्ही न्यूज चॅनलवर बऱ्याचदा बघितलं असाल, एखाद्या ठिकाणचं तापमान सांगत असताना न्यूज अँकर सांगते आपल्याला सेल्सियस डिग्री सेल्सियस म्हणून, आणि या ठिकाणी हे व्यावहारिक एकक आहे तापमानाचं, डिग्री सेल्सियस असं C ने दर्शवते। मित्रांनो, तापमान आणि उष्णता या दोन्ही गोष्टी आपण समजून घेतला असाल आणि त्याच्यातला फरक ही आपल्याला थोडाफार जाणवला असावा। तर आणखीन एक महत्त्वाचा फरक
उष्णता आणि तापमान यामध्ये आहे, तर तो कोणता आपण एका कृतीद्वारे या ठिकाणी पाहूया। उष्णतेमध्ये कार्य करण्याची शक्ती असते किंवा क्षमता असते, पण तापमान हे केवळ एखाद्या पदार्थामध्ये उष्णतेचा अंश कितपत आहे ते मोजावयाचे एक मान आहे, हे आपल्याला माहिती आहे। या गोष्टी जरा आपण वेगळ्या पद्धतीने समजून घेऊया। या ठिकाणी पहा, एक मोठं भांड आहे आणि एक ग्लास आहे, दोन्हीमध्ये गरम पाणी आहे आणि दोन्हीमधील गरम पाण्याचं तापमान जे काय आहे ते 45 डिग्री सेल्सिअस इतकं आहे असं आपण समजूया। मोठ्या भांड्यातील पाणी आणि छोट्या ग्लासमधील पाणी दोन्हीचं तापमान हे सारखंच आहे, पण यांच्या ठायी असलेली कार्यक्षमता ही वेगवेगळी आहे। असं का म्हटलं मी, तर पाण्यातील या भांड्यातील पाण्याचे जी रेणू आहेत ते जास्त असल्यामुळे याची उष्णताही जास्तच असणार आणि या पेल्यातील रेणूंची संख्या ही कमी असल्यामुळे याच्यापेक्षा उष्णता याची कमी असेल, मात्र दोन्हींचं तापमान हे सारखं आहे। आता पाहूया आपण, या भांड्यातील पाणी वापरून आपण एक मोठं काम करू शकतो, म्हणजेच आंघोळ करू शकतो, आणि या पेल्यातील पाणी वापरून आपण एक आंघोळ तर नाही करू शकणार, पण एक छोटं काम करू शकतो, अर्थातच हात धुवू शकतो। आंघोळ करणे आणि हात धुणे या कामावरून आपल्याला कार्यक्षमता, कुणाची कार्यक्षमता किती आहे हे समजून येईल। उष्णता जास्त किंवा भांड्यातील पाणी जास्त असल्यामुळे याची कार्यक्षमता जास्त होणार आणि पेल्यातील पाण्याची उष्णता कमी आणि म्हणूनच याच्याकडून होणारे कार्य हे कमी असणार। मित्रांनो, उष्णता आणि तापमान या दोन्ही गोष्टी तुम्ही वैज्ञानिक भाषेत आणि व्यावहारिक भाषेत दोन्हीमध्ये समजून घेतलेल्या आहात। तरी सुद्धा मनामध्ये काही शंका असल्यास तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रॉब्लेम तुमचे शेअर करा, आम्ही त्यावर क्लॅरिफिकेशन करायचा जरूर प्रयत्न करू। आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा। स्टे होम, स्टे सेफ, स्टे कनेक्टेड। थँक्यू। आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार। आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा। अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमचा स्टडी ऑनलाईन चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन दाबा। धन्यवाद।